मंडळी, आता तुम्हा सर्वांना एक विनंती करतो आहे. आता रामकथा एका वेगामध्ये चालेल. राम राज्याभिषेकापर्यंत आपणाला जायचंय. तुमचे कान इकडं पूर्णतः असू द्या. रामकथेचा आनंद घेऊया. रामकथेच्या समापनाकडे जाण्याच्या पूर्वी वनवासाची कथा काय ऐकायची? एवढा वेळ वनवासच ऐकतो आहोत आपण. देवाचं दुःख आनंद थोडंच देणार असतं. तसं देवाला दुःखच असतं हे म्हणणं वेडेपणाचं नाही का? पण रामजींचा वनवास चित्रकूटाच्या ठिकाणी बहुतांशी कालावधी झाला. 12.5-13 वर्ष चित्रकूटावर गेले. 12-13 वर्षांचा वनवास संपला आणि शेवटचं 1 वर्ष. रामचरितमानस ग्रंथाची पृष्ठ संख्या जर बघितली ना, तर अर्ध्यापेक्षा अधिक रामायण, भरत भेट आणि अयोध्याकांडाचं समापन या ठिकाणी संपलेलं असतं. तिथून पुढं अर्ध्यापेक्षा कमी रामायण राहिलेलं असतं. आता मी रामचरित्र एका वेगामध्ये सांगतो आहे. आपण सर्वांनी ते अंतःकरणपूर्वक श्रवण करावं. चित्रकूटावरचा कालावधी पुढे जाऊ लागला. चित्रकूटावरचा कालावधी पुढे जाता जाता त्या ठिकाणचा कालावधी संपन्नतेच्या स्थितीकडे येतोय, संपत आलेला आहे. आणि एके दिवशी इंद्रपुत्र जयंतानं एक नीच कर्म केलं. नीच कर्म केलं. रामजींनी त्यास शिक्षा दिली. रामजींनी शिक्षा दिली. इंद्र सुद्धा मध्ये पडला नाही. इंद्र सुद्धा मध्ये पडला नाही. अपराध घडला होता. मग रामजींनी चित्रकूट सोडला. रामजींनी चित्रकूट सोडला आणि अत्री मुनींच्या आश्रमी रामजी आले. अत्री मुनींची भेट झाली. अनुसयाजी यांच्या समवेत जानकीजींची भेट घडली होती. एका दिवसाचा त्याही ठिकाणी मुक्काम पडला. एका दिवसाचा मुक्काम पडला आणि अनुसयाजींनी जानकीजींना उपदेश केला. जानकीजींना वस्त्र प्रदान केली जी सदैव नूतन राहतील. अत्रीजींची भेट घेऊन राम पुढे निघाले आणि दोहा प्रकट झाला. करी विराट बद जेही विधी देह तजी सरभंग. रामजींनी विराधाचा वध केला. विराध राक्षस मरण पावला. रामजी पुढे निघाले. मग शरभंग ऋषीचा आश्रम आला. शरभंग ऋषींनी रामजींची भेट घेतली. रामजींच्या बरोबर भेट झाल्यानंतर मात्र शरभंग म्हणाले, हे रामराया, तुमची भेट घडली. आता हे शरीर ठेवावंसं वाटत नाही. आता मी या जगाचा निरोप घेतो. शरभंगजींनी निरोप घेतला. राम पुढे निघाले. सुतीक्ष्ण राम प्रेमी आहे. त्याला कुणीतरी सांगितलं, अरे राम येतायत या मार्गाने. राम येतायत. राम येतायत. सुतीक्ष्ण धावू लागले. रामाची भेट घडावी. रामाची भेट घडावी. पण सुतीक्ष्णजींना भानही राहिलं नाही. राम कोणत्या दिशेने येत आहेत? राम येत आहेत एका दिशेनं आणि सुतीक्ष्ण धावत आहेत दुसऱ्या दिशेनं. कुणीतरी सांगितलं, सुतीक्ष्ण, अहो इकडून राम येत नाहीयेत, आपण उलट्या दिशेला धावताय. सुतीक्ष्ण पुन्हा राम ज्या दिशेनं येत आहेत त्या दिशेनं धावू लागले. रामजींची भेट घडली. सुतीक्ष्णजींना आनंद झाला. आलिंगन दिलं रामजींनी. आणि हा शिष्य रामजींना म्हणाला, रामजी, माझ्या गुरुदेवांचा आश्रम या ठिकाणी जवळच आहे बघा. त्या आश्रमाला आपण चलावं. माझ्या गुरुदेवांची भेट घ्यावी. आणि रामजी अगस्तीजींच्या आश्रमाकडे निघाले. अगस्तीजींचा आश्रम जवळ आला. अगस्तीजींना सुद्धा आनंद झाला होता. अगस्तीजींना आनंद झाला होता. राम भेट घडली होती ना. राम भेट घडली होती. अगस्तीजींनी रामजींचं स्वागत केलं. अगस्तीजींच्या आश्रमी राम निवास करते झाले. त्या ठिकाणचा कालावधी संपन्न झाला. आता अगस्तीजींना विचारलं रामजींनी, मुनिवर,
काही दिवसांचा निवास करावा असं वाटत आहे. निवास करण्यासाठी आम्ही कुठं थांबावं, आपण मार्गदर्शन करावं. आणि मग महाराष्ट्राच्या वाट्याला आलेलं भाग्याचं स्थळ पंचवटी. अगस्त्यजींनी सांगितलं, राम पंचवटीला जाऊन निवास करा. रामजी पंचवटीला जाऊन पोचले. पंचवटी गोदावरीचा तीर, गोदावरीचा तो आनंदमयी प्रदेश, महाराष्ट्राच्या भाग्यात उमटला रामरायांचा स्पर्श. पंचवटीच्या ठिकाणी जटायू बरोबर भेट झाली, जटायूशी मैत्री घडली. राम पंचवटीला निवास करून राहिले. पुणे प्रभु पंचवटी कृतवासा, धनची सकल मोनी नकी त्रासा. राम सिया राम जय जय राम, सिया राम जय जय राम. पंचवटीच्या ठिकाणी निवास घडला होता. त्या ठिकाणचे सर्व ऋषी मुनी, त्यांच्या मनातली सगळी भीती गेली होती. आता राम रक्षणासाठी आले होते. त्या पंचक्रोशीत असलेले सर्व राक्षस संपले होते. एके दिवशी त्या ठिकाणी हाडांचा ढीग पाहिला रामजींनी. रामजींनी ढीग पाहिला, ऋषी मुनींना विचारलं. ऋषी मुनीने सांगितलं, राम हा साधू मुनींच्या अस्थींचा ढीग आहे. रामजींनी व्रत घेतलं, ही संपूर्ण पृथ्वी राक्षस विरहित करेन. आपण काळजी करू नका, मुनींचं भय संपलं. लक्ष्मणजी रामजींच्या समवेत राहत आहेत पंचवटीच्या ठिकाणी. एके दिवशी उपदेश घडला लक्ष्मणजींना. दिवस उपदेश पंचवटीच्या ठिकाणी शूर्पणखा आली. रामजींच्याकडे गेली. रामजींचं सौंदर्य बघितलं, भाळली सौंदर्यावरती. रामांच्या जवळ जाऊन म्हणाली, या पृथ्वीवरती तुमच्यासारखा सुंदर दुसरा कुणी नाही. आणि वेश पालटून आली होती. म्हणाली, माझ्या एवढी सुंदरी सुद्धा दुसरी कुणी नाही. मला तुमच्याशी विवाह करण्याची इच्छा आहे. राम म्हणाले, देवी माझी पत्नी देवक तिथं आहे. आमचा संसार चांगला सुरू आहे. तुला फार वाटलं ना, माझा बंधू इथं वनात एकटा आहे. रामजींनी सांगितलं, माझा बंधू वनात एकटा आहे, तू त्याच्याकडे जा. लक्ष्मणाकडे गेली. लक्ष्मणाला म्हणाली, तुमच्या बरोबर मला विवाह करण्याची इच्छा आहे. लक्ष्मण म्हणाले, देवी मी केवळ त्यांची सेवा करायला आलोय. तू माझ्या बरोबर लग्न केलंस तर तुला सुद्धा त्यांची सेवा करावी लागेल. तिला सेवा करायची कुठे इच्छा होती, ही मालकीण व्हायला आली होती. म्हणाली, मग काय करू? म्हणजे त्यांच्याकडेच माघारी जा. त्यांनी जर तुला वरलं तर त्यांच्या बरोबर मी तुझी सुद्धा सेवा करेन. पुन्हा माघारी गेली. निर्लज्जम सदा सुखी. रामजींकडे जाऊन म्हणाली, तुम्हीच माझ्या बरोबर लग्न करा. तुमच्या भावानं मला इकडं पाठवलंय. म्हणाले, देवी आता सांगतोय ना तुला, माझी पत्नी हे बघ इथं आहे. ती म्हणाली, हिच्यामुळे तुम्ही माझ्याशी विवाह करत नाही आहात का? मी तिलाच खाऊन टाकते. अकराळ विकराळ रूप घेतलं. ती जानकीकडे जाऊ लागली. रामजींनी लक्ष्मणाला हाक मारली. लक्ष्मण धावत आले आणि धावत येऊन लक्ष्मणाने तिची विटंबना केली. कानही केले,
काही केलं नात्या नाकानं गेली खरदूषणांकर खरदूषण आले रामजींच्या बरोबर युद्ध झालं खरदूषण वध बहुरी बखाना जिमी सबर मुक्त साधन राम सिया राम जय जय राम सिया राम जय जय राम खरदूषण मरण पावले त्यांचे प्राण गेले सगळी सेना संपली बातमी रावणाकडे गेली बघा रावणाला कुणी सांगितलं शूर्पणखाच गेली आणि शूर्पणखा जाऊन म्हणाली रावणा अरे तू इथं लंकेमध्ये माजल्याच्या स्थितीत बसलास आणि तिकडं खरही मेला दूषणही संपला खरदूषण संपला कुणी मारलं त्यांना रावणाने विचारलं शूर्पणखेनं सांगितलं दोन राजकुमार संन्यस्त वेशात आहेत ते आले आहेत त्यांनी मारलंय आणि रावणा महत्वाची गोष्ट बघ त्यांच्या बरोबर एक रूपवती स्त्री आहे तुझं शौर्य जर असेल ना जा तिथं कर युद्ध त्यांच्या बरोबर घेऊन ये त्या रूपवती स्त्रीला तुझ्या लंकेत एवढी सुंदर स्त्री दुसरी नाही रावण जाण्याची तयारी करू लागला निघाला मारीच्या पर्यंत आला मारीच मामा त्याला सांगितलं मारीच्या बदगाई जे ही विधी भैसो सब राम सिया राम जय जय राम सिया राम जय जय राम मारीच रावणाला म्हणाला रावणा मी त्यांचा इंगा बघितलाय एकदा माझ्या जवळून नुसता बाण गेला होता तर मी 100 योजना इकडे येऊन पडलोय त्यावेळेला तर ते बालक होते आता तरुण आहेत खरा शाना शील तर तिकडे जायचं नाव घेऊ नको रावण म्हणाला माझ्या बरोबर जर नाही आलास तर तुला मीच मारून टाकतो मारीच म्हणाला ह्याच्या हातून मारण्याच्या ऐवजी तिथं गेलेलं परवडलं देवाच्या हातून तरी मरण येईल मारीच निघाला पंचवटीला आले मारीच्यानं सुवर्ण मृगाचं रूप घेतलं सोन्याचं हरिण जानकी राम लक्ष्मण बाहेर बसलेले सुवर्ण मृग तिथून गेला जानकीनं तो सुवर्ण मृग दाखवला रामाला सांगितलं ते सुवर्ण मृग आणूया आपण भरतासाठी घेऊन जाऊ काही रामायण काही ठिकाणी त्याची चोरी वेगवेगळे संदर्भ रामजी निघाले त्या सुवर्ण मृगाच्या पाठीमाग धावू लागले तो सुवर्ण मृग पुढे धावतो आहे एका ठिकाणी रामजींनी बाण धनुष्यावरती लावला बाण सोडला गेला मारीच्या बापू लागला मारीची कोसळताना ओरडला रामजींच्या आवाजामध्ये लक्ष्मणा धाव लक्ष्मणा लक्ष्मणा धाव हा आवाज इकडे कानावरती पडला होता जानकीजी घाबरल्या जानकी लक्ष्मणजींना म्हणाल्या आपण जा सहाय्यासाठी लक्ष्मणानं जानकीजींना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला ऐकल्या नाही कठोर वचन बोलले शेवटी लक्ष्मणानं एक रेषा ओढली सांगितलं या रेषेच्या बाहेर येऊ नका रेषेच्या आतमध्ये असाल सुरक्षित असाल हे जानकी आजही ती रेषा आहे रेषा ओलांडशील अडचणीत येशील रेषा ओलांडू नकोस लक्ष्मणजी निघून गेले रावणाला जानकीजींचा अपहरण झालं तुम्ही माया सीता परिहरिणा श्री रघुबीर विरह कछुबरना राम सिया राम जय जय राम सिया राम जय जय राम रावण आला होता संन्याशाच्या वेशात
भिक्षा देण्याचा प्रयत्न आतून केला गेला. रावण म्हणाला, देवी बाहेर येऊन भिक्षा द्या, आतमधून द्याल तर मी घेणार नाही आणि मी त्रिकाल दृष्ट आहे. तुमचे पती अडचणीत आहेत, तुमचे धीर त्यांना सोडविण्यासाठी गेली आहेत. आपण भिक्षा बाहेर येऊन नाही वाटली तर तिथं अघटित घडेल. जानकी घाबरल्या, बाहेर आल्या आणि माया सीतेचं अपहरण झालं. रामचरितमानस छाया सीतेचं अपहरण झालं. जानकीजींना रामजींनी प्रतिष्ठापित केलं होतं अग्नीमध्ये. छाया रावणाच्या बरोबर गेली. जानकीचं अपहरण घडलं. रस्त्यात जटायू भेटला, रावणाच्या बरोबर युद्ध केलं, रावणाला हैराण केलं. पण नंतर रावणानं तुझं मरण कशात आहे हे विचारल्यानंतर त्यानं खरं सांगितलंय समजून. जटायूनं खरं सांगितलं, माझं मरण पंखात आहे. रावणानं पंखावरती प्रहार केला. जटायू खाली कोसळला, रावण पुढे निघाला. रामजी लक्ष्मणाला बघून म्हणाले, लक्ष्मणा इकडे कसा आलास? आश्रमी काहीतरी अघटित घडलेलं असू शकतं, अघटित घडलेलं असू शकतं. परत माघारी आले, पाहताय तो जानकी नाही, जानकी नाही, जानकी नाही. या विरहात रामजी जानकी जानकी म्हणत वनवासाचा रस्ता चालू लागले, वृक्षांना कवटाळू लागले. जानकी म्हणत रडणं सुरू आहे. पुढचा प्रवास सुरू झाला. जटायू दिसला, जखमी होऊन पडला होता. जटायूचं भाग्य होतं बघा, प्रत्यक्ष पित्याच्या अंत्यसंस्कारासाठी राम नव्हते, जटायूच्या अंत्यसंस्कारासाठी प्रत्यक्ष राम होते, प्रत्यक्ष राम होते. जटायूचा अग्निसंस्कार झाला. जय जय राम, राम सिया राम, जय जय राम. जटायूला निजगती देऊन राम पुढे निघाले. कबंध नावाचा राक्षस आडवा आला, कबंधाला ठार केलं गेलं. कबंध मरण पावला. रामजी पुढे निघाले आणि एक पावन आश्रम आला माता शबरीजींचा. शबरी राम प्रेमी, कधी येईल माझा राम? मातंग ऋषीने सांगितलं होतं, शबरी कधीतरी इथं राम येईल. राम आल्यानंतर तुझ्या देहाला सद्गती मिळेल. रामाचं प्रेम अंतःकरणात प्रतिष्ठापित आहे तुझ्या. प्रत्यक्ष भगवंत या ठिकाणी येईल. शबरी वाट बघते आहे, राम येईल, कधी येईल? दररोज वाट बघायची. राम येण्याच्या रस्त्यावरून त्या रस्त्याला स्वच्छ केल्यानंतर फुलांची आरास सजवायची. माझ्या रामाच्या पायाला खडे टोचू नयेत, काटे मोडू नयेत, रोज वाट बघायची. आज दिवस आला होता बघा, राम दर्शनाचा योग होता. रामजी आश्रमाच्या जवळ पोचले. रामजी आश्रमाच्या जवळ पोचले. मंडळी, त्या ठिकाणी अनेकांचे आश्रम असतील, ऋषी मुनींचे असतील, साधकांचे असतील, सिद्धांचे असतील. राम त्यांच्याकडे अगोदर गेले नाहीत हो. राम आले अगोदर शबरीच्या आश्रमी. शबरीनं स्वागत केलं, आपल्या झोपडीमध्ये नेलं. चंद्रमौळी झोपडी. राम झोपडीमध्ये आले आहेत. शबरीच्या डोळ्यातून आसव प्रकट होत आहे. शबरी की गोपियों का पावन होगा, जब मेरे राम जी का पावन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा, जब मेरे राम जी का पावन होगा, शबरी की कुटियों का पवन होगा. आएगी जब रघुराई
तो सीख लाओगे। जब आएंगे रघुराई में तो आसन पर बिठाऊंगी, नित नित अपने हाथों से खिलवाऊंगी। राम आल्यानंतर त्यांना आसन देईन, तिच्या मनात मनोरथ होते. राम आल्यानंतर त्यांना कंदमुळं देईन, बोरं देईन. इथं जवळ तर दुसरं काही नाही. शबरी दररोज बोरं घेऊन यायची म्हणतात आणि दररोज अगोदर ती बोरं स्वतः खायची, अर्धी अर्धी. का म्हणून? माझ्या रामाला बोरं आंबट लागू नयेत ना. शबरी वाट बघतीये, आज राम आले आहेत. रामजींचं शबरीच्या त्या आश्रमी आगमन झालं आहे. शबरीनं स्वागत केलं. आसनही नव्हतं. राम झोपडीमध्ये जसं असेल तसं बसले. देवाला हृदयाचं आसन अपेक्षित असतं, दुसऱ्या आसनाची त्याला गरज नसते. शबरीच्या घरात देवाची पूजा करण्यासाठी व्यवस्था नाहीये बघा. शबरीला वाटलं रामचरणांची पूजा करावी, पण घरात पात्र नाही. मंडळी, शबरीनं आपलं मस्तक रामचरणांवरती ठेवलं. डोळ्यातून आसवांचा ओघळ सुरू झाला आणि शबरीनं डोळ्यातल्या आसवांनी रामचरणांचा अभिषेक केला. कुणीही केला नसेल असा अभिषेक, अश्रूंचा महाअभिषेक. आपल्या घरात पात्र खूप आहेत, पण देव यावा ही आपली पात्रता नाही. पात्र आहेत, अरे अनेकांच्या घरात सोन्याची पात्र आहेत. पात्र असून उपयोग नाही. देव येण्यासाठी पात्रता सुद्धा असावी लागते. शबरीला रामरायांनी आलिंगन दिला असेल. आई, तुला बघून मला कौशल्या मातेची आठवण होते आहे बघ, राम म्हणाले असतील. शबरीच्या आश्रमात राम. आनंदाचा तो कालावधी, आनंदाचा तो दिवस. शबरी रामजींची भेट घडली होती. रामजींनी शबरीला नवविधा भक्तीचं वर्णन सांगितलं, नवविधा भक्ती प्रदान केली. आता पुढे जायचं आहे. शबरी म्हणते आहे, रामराया, तुम्ही येण्याची वाट बघण्यात हे आयुष्य घालविलं, आता नाही थांबावंसं वाटत. पण तरी त्यापूर्वी माझे गुरुदेव मातंगजी त्यांच्या समाधी स्थळी आपण यावं. सर्वजण तिथं पोहोचले. त्या साधूलाही नमस्कार केला. शबरीनं निरोप घेतला जगाचा. निजगती मिळाली शबरीला. राम शबरीचा आश्रम सोडून पुढे निघाले. मंडळी, शबरी या विषयावर एक कथा होईल. फक्त शबरी 7 दिवस. रामायण 4 महिन्याच्या चातुर्मासात संपत नाही रे. 7 दिवसात काय संपवायचं? तरी आपण खूप आनंद घेतला. रामजींचा प्रवास पुढे सुरू झाला.